Welcome to this class. So in today's class, we'll see previous year questions from NEET and similar exams on AC circuit. Okay, so these questions are based on this Allen part. So this is exercise 2 from Allen, which are basically previous year questions. So let's start with, I'll just write the question numbers. First, a transistor oscillator using resonant circuit with inductor L, negligible resistance, and capacitor C in series produce oscillation of frequency F if L is doubled and C is changed to 4C. So frequency जी आहे resonance frequency, ही frequency काढण्याचा फॉर्म्युला आपल्याला माहिती आहे 1/2π रूट LC. मग आता L जो आहे तो डबल केलाय, सो L is increased by factor 2 and C capacitance is also increased by factor 4. बरोबर, त्यामुळे डिनॉमिनेटर दोन्ही इन्क्रीज केलेले आहेत. त्यामुळे फ्रिक्वेन्सी जी आहे, फ्रिक्वेन्सीचा जो फॅक्टर येणार आहे तो फॅक्टर काय येणार आहे बघा, 1/2π डझंट चेंज रूट मध्ये. यल जो आहे तो यल जो आपला वाढलेला आहे इथं, इन्क्रीज जो झालेला आहे तो फॅक्टर मी यल साठी चा फॅक्टर लिहितो इथं 2 अँड सी चा फॅक्टर आहे 4. सो फ्रिक्वेन्सी विल व्हेरी ॲज फ्रिक्वेन्सी जो फॅक्टर असणार तो काय असणार आहे बघा, दॅट इज इक्वल टू, सो दिस इम्प्लाइज फ्रिक्वेन्सी जी आहे एफ डॅश म्हणूया आपण त्याला, दिस वुड बी एफ टाइम्स हा डिवाइडेड बाय रूट 8. So this is basically f upon 2 root 2. Okay, next, second, a coil of inductive reactance 31 ohm has resistance. Inductive reactance is XL 31 दिलेला आपल्याला, रेजिस्टन्स जो आहे तो R दिलेला आहे, R 8 ओहम दिलेला आहे. It is placed in series with condenser of capacitive reactance. Capacitive reactance म्हणजे XC दिलेला आपल्याला 25. The combination is connected to an AC source of 110 volt. So voltage दिलेला आपल्याला 110 volt. So this is basically RLC circuit, series RLC circuit. So series RLC मध्ये आपल्याला माहिती आहे पॉवर फॅक्टर आपण कसा फाइंड आउट करतो, तर आपल्याला फॉर्म्युला माहिती आहे, tan phi चा फॉर्म्युला माहिती आहे आपल्याला. सो मी तर पॉवर फॅक्टरचा, लेट मी ड्रॉ इम्पिडन्स ट्रायंगल. हा इम्पिडन्स ट्रायंगल अतिशय महत्वाचा आहे. दिस इज फाय, फेज डिफरन्स बिटवीन व्होल्टेज अँड करंट. सो दिस इज XL minus XC and this is resistance R and this is impedance Z. सो आपल्याला पॉवर फॅक्टर माहिती आहे, cos phi is equal to R डिवाइडेड बाय Z. या इम्पिडन्स ट्रायंगल वरून cos phi ची व्हॅल्यू आपण R अपॉन Z लिहू शकतो. आणि Z चा पण फॉर्म्युला माहिती आहे आपल्याला, Z इक्वल्स टू R स्क्वेअर प्लस XL minus XC ब्रॅकेट स्क्वेअर होल ब्रॅकेट रेस टू हाफ म्हणजे स्क्वेअर रूट. मग याच्या जर व्हॅल्यूज वापरल्या, 31 XL minus XC, दिस इज 6 स्क्वेअर प्लस 8 स्क्वेअर इज 10 स्क्वेअर. सो Z इम्पिडन्सची व्हॅल्यू तुम्ही या व्हॅल्यूज पुटअप केल्यानंतर 10 ओहम मिळेल. सो cos phi फॅक्टर काय म्हणणार आहे बघा, दिस इज रेजिस्टन्स 8 डिवाइडेड बाय 10. सो दिस इज 0.8. पॉवर फॅक्टर मिळणार आपल्याला 0.8. नेक्स्ट, third one, what is the value of inductance L for which current is maximum in series LCR circuit? For maximum current maximum कधी असणार आहे, for maximum current impedance should be minimum. म्हणजे Z जे आहे, Z जे असणार आहे ते मिनिमम असणार आहे. आणि Z ज्यावेळेस मिनिमम असतं त्यावेळेस आपण त्याला काय म्हणतो, रेझोनन्स म्हणतो. इन रेझोनन्स कंडिशन इन सिरीज LCR सर्किट वी हॅव मॅक्सिमम करंट. सो रेझोनन्स व्हायला पाहिजे आणि त्यासाठी ओमेगाची व्हॅल्यू दिलेली आपल्याला, ओमेगा इक्वल्स टू 10⁻³ दिलेला आपल्याला. त्याच्यानंतर कॅपॅसिटन्स दिलेला आहे, कॅपॅसिटन्स इक्वल टू किती दिलेला आहे, 10 मायक्रोफॅरेड इज 10⁻⁵ फॅरेड. अँड नाव आपल्याला L ची व्हॅल्यू फाइंड आउट करायची आहे. मग आपल्याला माहिती फॉर्म्युला माहिती आहे, आपण फॉर्म्युला काय आपला ओमेगा. सो ओमेगा स्क्वेअर इज इक्वल टू 1/LC. ही जर वापरलं ओमेगा स्क्वेअर 10⁻³ चा स्क्वेअर 10⁻⁶ इक्वल्स टू 1/L इंटू 10⁻⁻⁵. दिस इम्प्लाइज L ला तिकडे घ्या, L इक्वल्स टू 1/ हे 10⁻⁶ इंटू 10⁻⁻⁵. सो दिस इज 1/10 Henry. 1/10 Henry is 100 millihenry. So answer is 100 millihenry. Again formula based question hai. Next, fourth, in an AC circuit the EMF E and current I at any instant are given respectively. बघा काय दिलेलं आपल्याला, EMF दिलेला आहे.
E equals to E naught sine of omega t आणि I equals to this is I naught sine of ओमेगा टी मायनस फाय. इथं पण बघा, इथं पण साइन आहे, इथं पण साइन आहे. सो दिस फाय जो आहे दिस इज फेज डिफरन्स. सो फेज डिफरन्स जो आहे, फेज डिफरन्स बिटवीन व्होल्टेज अँड करंट इज फाय. आणि ॲव्हरेज पॉवर विचारलेली आपल्याला. सो ॲव्हरेज पॉवर आपल्याला माहिती आहे, पी ॲव्हरेजचा फॉर्म्युला काय आहे, ई आर एम एस आय आर एम एस इंटू पॉवर फॅक्टर कॉस फाय. पॉवर फॅक्टर घेताना लक्षात ठेवा की हा जो फाय आहे दॅट शुड बी फेज डिफरन्स बिटवीन व्होल्टेज अँड करंट. आणि फेज डिफरन्स साठी बोथ शुड बी रिटन इन फॉर्म ऑफ साइन और कॉस. ओके. सो आर एम एस व्हॅल्यू आपण लिहू शकतो ई नॉट अपॉन √2. अगेन पीक व्हॅल्यू आय नॉट अपॉन √2 कॉस 5. सो आपल्याला फॉर्म्युला जो मिळणार तो काय मिळणार आपल्याला, ई नॉट आय नॉट डिवायडेड बाय 2 टाइम्स कॉस 5. दिस इज ॲव्हरेज पॉवर. Okay, next. Fifth question. Power dissipated in LCR series circuit connected to an AC source. कशाच्या फॉर्म मध्ये काढायचं आपल्याला, ई समजा पोटेन्शियल डिफरन्स आहे, दॅट शुड बी ई नॉट ई इप्सिलॉन. आर आणि झेडच्या फॉर्म मध्ये काढायचं. सो पॉवर आपण बघितलेली आहे. पॉवर इज व्हॉट, समजा ई आपण आर एम एस करंटच घेतला, आर एम एस व्हॅल्यूज घेतली, तर लेट मी राईट पॉवर डिसिपेटेड इज ई आर एम एस आय आर एम एस इंटू कॉस फाय. बरोबर. मग आता मला करंट म्हणजे एक्सप्रेशन जे ऑप्शन मध्ये दिलेलं आहे त्याच्यामध्ये करंट नाही आहे. सो आय कॅन रिप्लेस करंट ई आर एम एस. करंट कॅन बी रिप्लेस्ड ॲज ई आर एम एस डिवायडेड बाय इम्पिडन्स ऑफ सर्किट. आणि कॉस फाय इज ॲक्च्युअली आर डिवायडेड बाय झेड. परत इम्पिडन्स ट्रायंगल. दिस इज फाय, दिस इज आर, दिस इज झेड, दिस इज एक्सएल मायनस एक्ससी. सो आर डिवायडेड बाय झेड. सो याच्यावरून फॉर्म्युला काय होणार आहे, ई आर एम एस स्क्वेअर आर divided by z square. And impedance z square is equal to r square plus xl minus xc square. xl is omega l minus xc is 1 upon omega c brackets square. So from this मला जे एक्सप्रेशन मिळणार आहे पॉवरचं ते काय मिळणार आहे, ई आर एम एस सिम्पली मी ई लिहितो, ई स्क्वेअर टाइम्स आर डिवायडेड बाय झेडचा स्क्वेअर म्हणजे आर स्क्वेअर प्लस ब्रॅकेट मध्ये ओमेगा एल मायनस 1 अपॉन ओमेगा सी ब्रॅकेटचा स्क्वेअर. एक्सप्रेशन तुम्हाला मिळेल. म्हणजे ऑप्शन नंबर सेकंड इज करेक्ट, राईट. ओके. नेक्स्ट सिक्स्थ क्वेश्चन बघा. सिक्स्थ, in a given circuit the reading of voltmeter V1 and V2 are 300 volt each. V1 and V1 is nothing but VL दिलेला आहे 300 आणि V2 is nothing but VC is also 300. म्हणजे दोघांचं पोटेन्शियल डिफरन्स सेम आहे आणि दे आर कनेक्टेड इन सिरीज. सो आय कॅन से की जर तुम्ही म्हणजे सिरीज सर्किटसाठी परत फेजर डायग्राम बघितली तर फेजर डायग्राम बघा कशी असते, दिस इज युअर आय. याच डायरेक्शन मध्ये तुमचा पोटेन्शियल डिफरन्स अक्रॉस रेजिस्टन्स, व्होल्टेज लीडिंग अक्रॉस इंडक्टर दिस इज VL, लॅगिंग VC आणि हे दोन्ही सेम आहेत. सो नेट व्होल्टेज V इज इक्वल टू असणार आहे VR, बिकॉज ते सबट्रॅक्ट झाल्यानंतर अपोजिट फेज मध्ये, त्यामुळे सबट्रॅक्ट झाल्यानंतर 0 होईल. सो नेट व्होल्टेज इज VR. सो युअर टोटल व्होल्टेज इज इक्वल टू VR. बरोबर. आणि टोटल व्होल्टेज दिलेला आहे तुम्हाला, टोटल व्होल्टेज, आणि आपल्याला विचारले काय, द रिडिंग ऑफ V3 आपला 220 दिलेला आहे, त्यामुळे VR पण असणार आहे आपला 220 वोल्ट. VR पण किती असणार आहे, 220 वोल्ट. आणि रेजिस्टन्स दिलेला आहे. सो करंट ॲमीटर जो जोडलेला आहे तो ॲमीटर टोटल पोटेन्शियल डिफरन्स माहिती आहे, आणि आपल्याला जो आता दिस कंडिशन इज ऍक्च्युअली रेझोनन्स, कारण V आणि VL आणि VC सेम आहेत. म्हणजेच काय म्हणणार आपल्याला, जो इम्पिडन्स आहे, द इम्पिडन्स ऑफ सर्किट इज इक्वल टू रेजिस्टन्स, आणि त्यामुळे करंट जो मिळणार आहे, करंट इज V अपॉन इम्पिडन्स. सो दिस इज V इज 220 डिवायडेड बाय रेजिस्टन्सची व्हॅल्यू दिली आपल्याला 100. सो दिस इज 2.2. त्यामुळं आन्सर जे मिळणार आहे V3 म्हणजे पोटेन्शियल डिफरन्स अक्रॉस रेजिस्टन्स, V3 ची व्हॅल्यू मिळणार आहे 220 अँड करंट फ्लोइंग थ्रू सर्किट ॲमीटर गिव्स रीडिंग ऑफ 2.2 एम्पियर. ओके. नेक्स्ट सेवन्थ मध्ये काय दिलं, इन द गिवन
circuit, the reading of voltmeter, sorry, a condenser of capacity C is charged to potential difference V1. बरोबर. आणि the plates of condenser are then connected to ideal inductor. So this is based on LC oscillations. म्हणजे एनर्जी ऑफ म्हणजे मॅग्नेटिक एनर्जी अँड दिस potential energy of condenser keeps interchanging or exchanging. बरोबर. Of plates of condenser connected to L, the current through inductor when potential difference across condenser reduces to V1. बघा म्हणजे इनिशियल एनर्जी जी आहे E1 ही जी असणार आहे कंडेन्सर ऑफ कॅपॅसिटी सी चार्ज टू पोटेन्शियल डिफरन्स V1. सो दिस इज एनर्जी ऑफ कंडेन्सर. ही किती असणार आहे? याचा फॉर्म्युला एनर्जी ऑफ कंडेन्सर इज गिवन बाय व्हॉट? इट इज गिवन बाय half V square times C. Half V square times C. It is basically Q square by C, and if you can write the Q as C times E. So this is basically, let me write this here. EC is half Q square by C. Q square by C. So this is 1 upon 2C, and you can write Q as C times E. So C times E, C square times E voltage. So let me write as V. So this is half, square of this V square times C, half V square times C. So this is potential difference. इथं potential difference जो दिला आपल्याला तो V1 दिलेला आहे. तो V1 दिलेला आहे. Current flowing through inductor when the potential difference of condenser reduces to. आता याचंच E2 जी एनर्जी आहे that is again energy across condenser. बरोबर. म्हणजे हे this is first, this is second. यावेळेस आता मात्र पोटेन्शियल डिफरन्स जो आहे तो रिड्यूस झालेला आहे आणि V2 झालेला आहे. त्यामुळे आता यातली एनर्जी या मग यातलं एनर्जी रिड्युस्ड जे डेल्टा EC म्हणूया आपण, एनर्जी ड्रॉप्ड इन कंडेन्सर इज इक्वल्स टू व्हॉट? हाफ टाइम्स C V1 स्क्वेअर मायनस V2 स्क्वेअर एवढी ड्रॉप झाली. सो दिस मस्ट बी गेन्ड बाय, कारण LC ऑसिलेशन मध्ये काय जी एनर्जी कंडेन्सर ड्रॉप करणार आहे किंवा लूज करणार आहे तीच एनर्जी कोण करणार आहे? कॉइल गेन करणार आहे. सो एनर्जी गेन इन एनर्जी ऑफ L must be equal to gain in loss in energy of C. So this is equal to half C V1 square minus V2 square. आणि ही जी एनर्जी आहे म्हणजे सुरुवातीला बघा इनिशियली काय होती, ह्याच्याकडे एनर्जी नव्हती कारण कुठलाही करंट फ्लो होत नव्हता. आणि एनर्जी इन इंडक्टर इज गिवन बाय EL इज गिवन बाय हाफ L I square. हाफ L I square. So this is half L I square is equal to half C V1 square minus V2 square. हाफ C V1 square minus V2 square. आता तुम्ही याच्यावरून करंट फाइंड आउट करू शकता. हाफ फॅक्टर गेट्स कॅन्सल्ड. सो I इज इक्वल टू काय येणार आहे? C डिवायडेड बाय L V1 स्क्वेअर मायनस V2 स्क्वेअर होल रेस टू हाफ. एंटायर थिंग रेस टू हाफ. त्यामुळे ऑप्शन कुठला करेक्ट येणार? C V1 स्क्वेअर मायनस V2 स्क्वेअर डिवायडेड बाय L रेस टू हाफ. ऑप्शन नंबर थर्ड इज करेक्ट. जिथे एनर्जी एक्सचेंज आहे, एनर्जी लॉस्ट इन कंडेन्सर इज गेन्ड इन इंडक्टर. This is what we use in LC oscillations. Okay, next. Question number 8 बघा. 8. An AC voltage is applied to resistance R and inductor L in series. If R and inductive reactance both equal 3 and phase difference between applied voltage and current in the circuit is. आता फक्त RL सर्किट आहे. हे RL सर्किट मध्ये tan phi ची व्हॅल्यू जी असते, tan phi जनरली XL मायनस XC अपॉन, पण XC नाहीच आहे. सो दिस इज XL अपॉन R. दिस इज इक्वल टू 1. हे दिलेलं आहे कारण XL आणि XL म्हणजे रिॲक्टन्स, इंडक्टिव्ह रिॲक्टन्स आणि रेजिस्टन्स सेम दिलेला आहे. सो दिस इम्प्लाइज phi phase difference between current and voltage is pi by 4. This is straightforward. 9th. In an AC circuit and alternating voltage E0 पीक व्हॅल्यू जी दिलेली आहे ती बघा किती दिलेली आहे? 200√2 दिलेली आहे. sin 100t, so that's why omega is equal to 100 हे दिलेलं आपल्याला. is connected to capacitor of capacity. Capacity ची व्हॅल्यू दिलेली आहे 1 microfarad is 10 raised to minus 6. The RMS value of the current of the circuit is, the RMS value of the current of the circuit is what? Alternating current is connected to this. So आपल्याला XC find out करायचं बेसिकली कारण कॅपॅसिटर आहे. XC is equal to 1 upon omega times C.
1 upon omega times C is omega is 10 raised to 2, C is 10 raised to minus 6. So 10 raised to minus 4, numerator मध्ये गेल्यानंतर 10 raised to 4 ohm. So from this, E RMS जो आहे, so E RMS is E naught divided by root 2. E naught is 200 root 2 divided by root 2. So this is 200 volt. आणि मग I RMS ची व्हॅल्यू जी येणार आहे ती E RMS divided by XC. So this is 200 divided by 10 raised to 4. So 200 divided by 10 raised to 4 is 0.02 ampere. This is nothing but 20 milliampere. So answer is 20 milliampere. Straight forward question आहे. XC ची व्हॅल्यू फाइंड आउट करायची आहे, RMS करंट फाइंड आउट करायचा आहे. ओके, नेक्स्ट 10 मध्ये काय म्हटलेलं आहे, द RMS फॉर द गिवन पोटेन्शियल. बघा पोटेन्शियलचा मी ग्राफ, लेट मी ड्रॉ द ग्राफ. दिस इज V नॉट व्हॅल्यू, V नॉट 0 हाफ पूर्ण सायकल, परत दिस इज V नॉट अगेन. आता इथं बघा ही व्हॅल्यू V नॉट आहे, दिस इज T/2, दिस इज T. सायकल जी कंप्लीट होणार आहे दिस इज 1 सायकल, इथं एक सायकल कंप्लीट होते आणि आपल्याला फाइंड आउट करायचं आहे RMS व्हॅल्यू. सो लेट मी राईट V RMS स्क्वेअर इक्वल्स टू बेसिक फॉर्म्युला 0 to T V स्क्वेअर dt divided by dt 0 to T. So this is basically what integration 0 to T V square dt divided by this is nothing but time period. आणि इथं बघा टाइम पिरियड हा इथपर्यंत नाही आहे फक्त, कारण सायकल जर रिपीट झाली असेल तर दिस वुड हॅव कंटिन्यूड लाईक दिस. पण सायकल हाफ सायकल मध्ये V नॉट पोटेन्शियल, हाफ मध्ये 0. सो दिस इज कम्प्लीट सायकल नाव ऍट T. मग बघा आता मी काय करतो, इंटिग्रेशन जे आहे तर टाइम 0 to T/2 मध्ये पोटेन्शियल डिफरन्स व्हॅल्यू ही आहे. मग लेट मी फाइंड दिस इंटिग्रेशन सेपरेटली. V स्क्वेअर dt 0 to T, मी याला स्प्लिट करतो. 0 to T/2 मध्ये V स्क्वेअर ची किंमत काय आहे, प्लस इंटिग्रेशन T/2 to T मध्ये V स्क्वेअर dt ची व्हॅल्यू काय आहे, इक्वल्स टू परत 0 to T/2 मध्ये V पोटेन्शियल डिफरन्स व्हॅल्यू V नॉट आहे. सो आय कॅन राईट V नॉट स्क्वेअर dt प्लस इंटिग्रेशन T/2 to T/2 सॉरी T/2 to T मध्ये इथं बघा हे पोटेन्शियलची व्हॅल्यू 0 आहे. सो 0 स्क्वेअर dt. सो याचे इंटिग्रेशन 0 स्क्वेअर आहे म्हटल्यानंतर 0 येणार आहे. देअरफॉर इंटिग्रेशन 0 to T V स्क्वेअर dt याची किंमत काय म्हणणार आहे, V नॉट आहे ती कॉन्स्टंट आहे. दिस इज V नॉट स्क्वेअर टेकन आउट ऑफ इंटिग्रेशन, इंटिग्रेशन dt इज T, डिफरन्स आहे तो T/2 आहे. सो दिस इज T/2. जर मी याच्यामध्ये पुट केलं तर दिस इम्प्लाइज V RMS स्क्वेअर इज इक्वल्स टू हे 1 upon T, हे हा डिनॉमिनेटर झाला आणि इंटिग्रेशनची व्हॅल्यू जी मिळाली ती बघा V नॉट स्क्वेअर मल्टिप्लाइड बाय T/2. T गेट्स कॅन्सल, टेक अ स्क्वेअर रूट ऑफ दिस. V RMS काय म्हणणार आहे तुम्हाला, V नॉट डिवायडेड बाय रूट 2. V नॉट डिवायडेड बाय रूट 2. सो दिस इज RMS. सो इन जनरल आपण कुठल्याही प्रोफाइलचं आपण RMS करंट फाइंड आउट करू शकतो. ओके, नेक्स्ट 11th. A coil has resistance 30 ohm, inductive reactance. Let me write resistance 30, inductive reactance is XL 20. त्याच्यानंतर फ्रिक्वेन्सी F दिलेली आहे 50 हर्ट्स आणि इन एन AC सोर्स 200. आता दुसरा सोर्स आहे AC 200 वोल्ट, P इक्वल टू 200 वोल्ट आणि त्याची फ्रिक्वेन्सी जी आहे F जी आहे ती 100 हर्ट्स केलेली आहे. इज कनेक्टेड अक्रॉस द कॉइल, करंट इन द कॉइल इज. करंट इन द कॉइल कसं काढणार, तर या सर्किटसाठी आता हे जोडले म्हटल्यानंतर आपल्याला माहित आहे एक्सेलचा फॉर्म्युला जो असतो दॅट इज इक्वल टू ओमेगा टाइम्स एल. आता इथं ओमेगा इज नथिंग बट दिस इज 2 पाय एफ एल. 50 हर्ट्स साठी एक्सेलची व्हॅल्यू बिकॉज एक्सेल डिपेंड्स ऑन फ्रिक्वेन्सी 50 आणि कसं आहे डायरेक्टली प्रोपोर्शनल आहे. मग फ्रिक्वेन्सी 50 असताना एक्सेलची व्हॅल्यू 20. इथं कनेक्ट करताना मात्र फ्रिक्वेन्सी 100 आहे. सो इथं एक्सेलची व्हॅल्यू जी आहे सर्किटमध्ये या इट डिपेंड्स ऑन फ्रिक्वेन्सी ऑफ AC सोर्स ती चेंज होणार आहे. फ्रिक्वेन्सी डबल केलेली आहे इथं, 2 टाइम्स केलेली आहे इथं, त्यामुळे एक्सेलची व्हॅल्यू सुद्धा काय होणार आहे डायरेक्टली प्रोपोर्शनल असल्यामुळे 2 टाइम्स होणार. सो दिस वुड बी 40 ओहम हियर. रेजिस्टन्स हा फ्रिक्वेन्सीवर डिपेंड नसतो, सो इट विल रिमेन एज 30. सो आपण जर इम्पिडन्स फाइंड आउट केला, सो इम्पिडन्स इज R स्क्वेअर
30 स्क्वेअर प्लस एक्सएल मायनस एक्सी, एक्सी प्रेझेंटच नाही आहे, 40 स्क्वेअर रेज टू हाफ. सो 30 40 50 आपल्याला ट्रिपलेट माहित आहे. सो दिस इज 50. व्होल्टेज दिलेला आहे, व्होल्टेज दिलेला आहे, त्याच्यावरून आपण करंट फाइंड आउट करू शकतो. सो करंट वुड बी 200 डिवायडेड बाय 50. सो दिस इज इक्वल टू 4. करंट जो होणार आहे फ्लो सर्किट मधून दॅट इज इक्वल टू 4 एम्पियर. ओके, नेक्स्ट 12. In an electrical circuit, RLC and an AC voltage source are connected in series. So series RLC circuit आहे. When L is removed from circuit, phase difference between the voltage and the current in the circuit is, बघा, if L is removed, L removed केल्यानंतर tan phi चा जो फॉर्म्युला आहे, म्हणजे आता सर्किट मध्ये कोण आहे, फक्त R आणि C. सो फॉर्म्युला जो असतो तो XC अपॉन R असतो, बरोबर. When L is removed, तो किती दिलेला आहे, हा phi pi by 3 दिलेला आहे. If instead जे where this phi is pi by 3, ठीक आहे, pi by 3, where instead C is removed from the circuit, the phase difference is again परत tan phi equal to C रिमूव्ह केला तर XL अपॉन R असणार आहे. where यावेळेस पण phi इक्वल्स टू किती आहे, pi by 3 आहे. मग द पॉवर फॅक्टर आपल्याला विचारलेला आहे. पॉवर फॅक्टर विचारलं म्हणजे बघा, याच्यावरून काय मिळेल तुम्हाला, फ्रॉम दिस बोथ कंडिशन्स रेशो जर घेतला तर लेफ्ट हँड साइड इज व्हॉट, tan phi, म्हणजे tan phi म्हणजे लेट मी राईट pi by 3 डिवायडेड बाय tan pi by 3 इक्वल्स टू राइट हँड साइड XC अपॉन R डिवायडेड बाय XL अपॉन R. R डिनॉमिनेटर बोथ गेट कॅन्सल, दिस गेट्स कॅन्सल. सो ह्याच्यावरून आपल्याला मिळतं XL इक्वल टू XC. आणि XL इक्वल टू XC म्हणजेच काय, XL इक्वल टू XC इज रेझोनन्स कंडिशन फॉर सिरीज LCR सर्किट. रेझोनन्स, आणि रेझोनन्स मध्ये आपल्याला माहिती आहे पॉवर फॅक्टर जो असतो दॅट इज इक्वल टू 1. पॉवर फॅक्टर इज इक्वल टू 1, कारण रेझोनन्स मध्ये सर्किट बिहेव्स ॲज प्युअरली रेझिस्टिव्ह सर्किट, आणि रेझिस्टिव्ह सर्किट साठी पॉवर फॅक्टरची व्हॅल्यू किती असते, 1. सो आन्सर इज 1. नेक्स्ट 13 मध्ये बघा, पीक करंट दिलेला आहे, प्रोफाईल दिलेला I इक्वल्स टू 1/√2, म्हणजे पीक व्हॅल्यू दिलेली आहे 1/√2. ई ची व्हॅल्यू, पीक व्हॅल्यू E नॉट अगेन 1/√2. त्याच्यानंतर ओमेगा दिलेला आहे, आणि पॉवर, आता फेज डिफरन्स दिलेला आहे. फेज डिफरन्स बघा, दोन्ही साइन आहेत. सो अँगल मधला डिफरन्स, फेज डिफरन्स pi by 3 घेऊ शकतो आपण. आणि मग ऍव्हरेज पॉवर माहिती आहे आपल्याला, P ऍव्हरेज इक्वल टू E नॉट I नॉट by 2 times cos of phi. So this is 1/√2 multiplied by 1/√2 divided by 2 into cos pi by 3. So this is half, this is 1/4, this factor is 1/4, and cos pi by 3, cos 60 is half. So this is 1/8. This is 1/8. So answer is straightforward. Next 14. A coil of self-inductance L is connected in series with the bulb and an AC source. So this is RL circuit. Brightness of the bulb decreases when brightness decrease कधी होणार आहे, जर करंट फ्लोइंग थ्रू सर्किट डिक्रीजेस. करंट कधी डिक्रीज होणार, इफ इम्पिडन्स ऑफ सर्किट इन्क्रीजेस. इम्पिडन्स इन्क्रीज कधी होणार, बिकॉज दिस इज RL सर्किट. RL सर्किट साठी इम्पिडन्स Z इज गिवन बाय स्क्वेअर रूट ऑफ R स्क्वेअर प्लस XL स्क्वेअर. XL स्क्वेअर इज ओमेगा स्क्वेअर L स्क्वेअर. मग R इन रेजिस्टन्सची आणि L इंडक्टन्सची व्हॅल्यू चेंज होत नाही, मग काय होऊ शकतं, फार तर ओमेगाची व्हॅल्यू इन्क्रीज होऊ शकते. दीज आर द पॉसिबिलिटीज. पण ऑप्शन बघायचे आहेत आपल्याला काय, अँड आयर्न रॉड इज इन्सर्टेड इन द कॉइल. आयर्न रॉड जर कॉइल मध्ये इन्सर्ट केला तर काय होईल, आयर्न रॉड इन्सर्ट केला तर पोटेन्शियल डिफरन्सवर परिणाम होऊ शकतो. पोटेन्शियल डिफरन्स काय होऊ शकतो, वाढू शकतो. फ्रिक्वेन्सी ऑफ एसी सोर्स डिक्रीजेस, नाही, आपल्याला फ्रिक्वेन्सी ऑफ एसी सोर्स इन्क्रीज पाहिजे तरच ब्राईटनेस रिड्यूस होणार आहे. त्यामुळे सेकंड ऑप्शन इज गॉन. नंबर ऑफ टर्न्स इन द कॉइल इज रिड्यूस्ड. नंबर ऑफ टर्न्स कॉइल मधले रिड्यूस झाले की आपण काय म्हणू शकतो, करंट फ्लोइंग थ्रू सर्किट डिक्रीजेस. आणि करंट फ्लोइंग थ्रू सर्किट डिक्रीज झाला की इम्पिडन्स हा, म्हणजे ऍक्च्युअली काय होणार, ब्राईटनेस ही वाढणार आहे. त्यामुळे ऑप्शन कुठला येणार आहे, थर्ड ऑप्शन करेक्ट येऊ शकतो. कॅपॅसिटन्स ऑफ रिॲक्टन्स XC इन्क्लुडेड. कॅपॅसिटन्स जरी तुम्ही इथं कॅपॅसिटन्स जोडला XL इक्वल टू XC तर Z ऍक्च्युअली डिक्रीज होतो, कारण XC मायनस म्हणजे रेझोनन्सला Z इक्वल टू R असणार आहे. पण सध्या इंडक्टन्स मुळे इम्पिडन्स हा जास्त आहे, तो काय होणार, रेझोनन्सला कमी होईल.
इम्पिडन्स. रेझोनन्सला काय होणार आहे, करंट वाढणार आहे आणि करंट वाढलं की ब्राईटनेस पण वाढणार. सो ऑप्शन करेक्ट ऑप्शन कुड बी थर्ड ऑप्शन. नेक्स्ट 15. A series RC circuit is connected to alternating voltage source. Series RC circuit is connected to alternating. Consider two situations. When capacitor is air filled, when capacitor is mica filled. बघा, current through resistor is I. Voltage across capacitor is V. कुठल्या केसमध्ये आपल्याला व्होल्टेज अक्रॉस कॅपॅसिटर जास्त असणार आहे हे आपल्याला शोधून काढायचं आहे. करंट फ्लोईंग थ्रू रेजिस्टन्स दिलेला आहे, बरोबर. मग पोटेन्शियल डिफरन्स जो आहे दॅट इज इक्वल टू व्हॉट, आय टाइम्स एक्स. मग आपण काय करूया, व्ही ए म्हणजे एअर फील्ड साठी व्ही ए घेतलं, करंट सेमच आहे, एक्सी जो असणार आहे तो एचा असणार आहे, एक्सी असणार आहे तो एचा, आणि एक्सीचा फॉर्म्युला माहित आहे. सो दिस इज आय टाइम्स 1 ओमेगा तर सेम असणार आहे एसी सर्किटची फ्रिक्वेन्सी. सो सी कॅपॅसिटन्स जो असणार आहे तो एअर फील्ड साठीच असणार आहे. आणि सिमिलरली इफ आय राईट फॉर सेकंड इज व्हॉट मायका शीट. सो लेट मी राईट मायका शीट साठी बी दिलेला ऑप्शन मध्ये. सो लेट मी राईट बी. दिस इज इक्वल टू आय एक्सी ऑफ बी. अगेन आय 1 ओमेगा ऑफ सी. मग आता माहिती आहे आपल्याला इथं कॅपॅसिटन्स जो आहे, कॅपॅसिटन्स हा डिपेंड्स ऑन मटेरियल, बरोबर, डायइलेक्ट्रिक कॉन्स्टंट. आणि डायइलेक्ट्रिक कॉन्स्टंट मायका शीटचा जो असणार आहे, सो दॅट इज सी मायका शीट इज ग्रेटर दॅन सी एअर. सो सी बघा इनव्हर्सली प्रोपोर्शनल आहे व्होल्टेजला इथं, बरोबर. मग सी एअर म्हणजे थोडक्यात काय झालं, इनव्हर्सली असल्यामुळे इथं काय होणार, तुम्ही उलट लिहू शकता. सो दिस इज व्ही बी, दिस इज व्ही ए, आणि हे रिलेशन उलट होईल. सो व्ही ए इज ग्रेटर दॅन व्ही बी. सो ऑप्शन थर्ड इज करेक्ट. कंपॅरिझन तुम्हाला कशाचं करायचं आहे, व्ही आणि इथं कॅपॅसिटन्स बदलणार आहे मायका शीट आणि एअर फील्ड असल्यामुळे. सो तुमचा करेक्ट ऑप्शन असणार आहे तो कुठला असणार आहे, थर्ड ऑप्शन असणार आहे. ओके, नेक्स्ट 16 मध्ये काय विचारले, अ रेजिस्टन्स आर ड्रॉज पॉवर पी व्हेन कनेक्टेड टू एन एसी सोर्स. इफ एन इंडक्टन्स इज नाउ प्लेस्ड इन सिरीज विथ रेजिस्टन्स सच दॅट इम्पिडन्स ऑफ द सर्किट बिकम झेड, देन पॉवर ड्रॉन इज. पी आर आणि झेडच्या फॉर्म मध्ये आपल्याला पॉवर फाइंड आउट करायची आहे. सो लेट मी राईट पी इक्वल्स टू, बघा सुरुवातीला पॉवर जी होती ती काय होती, सुरुवातीची पॉवर जी होती ती समजा मी पोटेन्शियल डिफरन्सच्या फॉर्म मध्ये लिहिली. लेट मी राईट एज व्ही आर एम एस आय आर एम एस टाइम्स कॉस फाय. मग इनिशियली पॉवर जी होती पी प्युअर रेजिस्टन्स होता. सो पी इज गिवन बाय, सो सिम्प्लिसिटीसाठी आम्ही काय करतो, याला व्ही लिहितो फक्त व्ही. आय आर एम एस जो आहे तो काय असणार आहे, व्ही डिवायडेड बाय रेजिस्टन्स, कारण सुरुवातीला रेजिस्टिव्ह सर्किट होतं आणि रेजिस्टिव्ह सर्किटसाठी कॉस फायची व्हॅल्यू असते 1. सो दिस इज व्ही स्क्वेअर बाय आर अँड दिस इज फॉर रेजिस्टिव्ह सर्किट इनिशियली. आता याच्यामध्ये काय कनेक्ट केलाय मी, इंडक्टन्स ऍड केलाय. आता पॉवर, न्यू पॉवरचा फॉर्म्युला काय असणार आहे, व्ही ची व्हॅल्यू सेम राहणार आहे. आता करंट फ्लोईंग थ्रू सर्किट जो असणार आहे तो व्ही डिवायडेड बाय इम्पिडन्स असेल झेड, आणि कॉस फायची व्हॅल्यू जी असते ती काय असते, आर अपॉन झेड असते. कॉस फायची व्हॅल्यू काय असते, आर अपॉन झेड, इम्पिडन्स ट्रायंगल नुसार. सो याचं मी कसं लिहू शकतो, दिस इज व्ही स्क्वेअर अपॉन व्ही स्क्वेअर टाइम्स आर अपॉन झेड स्क्वेअर. पण मला हे पॉवरच्या फॉर्म मध्ये लिहायचं आहे, सो व्ही स्क्वेअर बाय आर. सो लेट मी राईट लाईक दिस, व्ही स्क्वेअर बाय आर into r, so that's why r gets cancelled, v square, and the remaining term is r upon z square. So this term is power into remaining term r square upon z square. So this is r upon z bracket square. So correct option is fourth option, p multiplied by r upon z bracket चा square. हे फक्त तुम्हाला टर्म्स ची रिअरेंजमेंट करायची आहे, nothing else. Next 17. So let's solve 17th example. An inductor of 20 millihenry, so L is equal to 20 into 10 raised to minus 3. Capacitance दिलेला आहे 50 मायक्रो 10 raised to minus 6. रेजिस्टर दिलेला आहे R इक्वल्स टू दिलेला आहे 40. कनेक्टेड इन सिरीज अक्रॉस EMF दिलेला आपल्याला, EMF पीक व्हॅल्यू दिलेला आहे, लेट मी राईट P0 10, आणि ओमेगा दिलेला आहे ओमेगा 340, ओमेगा दिलेला आहे 340 ओमेगा टी. पॉवर लॉस काढायचा आपल्याला. पॉवर लॉस माहिती आहे, पॉवर लॉस साठी आपल्याला
हे पीक माहिती आहे आपल्याला, इम्पिडन्स पण काढावं लागणार आहे आपल्याला आणि त्याच्यानंतर फॅक्टर पण काढावं लागणार आपल्याला. सो लेट्स ड्रॉ फर्स्ट लेट्स फाइंड इम्पिडन्स. सो ओमेगा 340 into L XL, this is 20 into 10 raised to minus 3. So this is approximately 6800. 6800 into 10 raised to minus 3. This is 6.8. This is 6.8. Let me find XC. 1 upon omega 340 into C. C is what? 50 into 10 raised to minus 6. So I can write this as 1 upon 34 into 5, 170, 00 into 10 raised to minus 6. So I can write this as 1 upon 0.76, 0.17 into 10 raised to minus 1. So let me write this as numerator. So this is approximately 17, approximately 6, so it would be around 60 ohm. It will be around 60 ohm. Okay, so Z equals to, so let me write Z square equal to R square 40 square plus XL minus XC, greater is XC, 60 minus 6.8 whole square, 60 minus 6.8 whole square. So this is approximately 40 square plus, let me take as 7, so this is 53 square, 53 square. All right, हे calculation आपण करू शकतो 53 square. So any close approximation, okay, let it be like that. आणि cos phi ची व्हॅल्यू पण पाहिजे आपल्याला. cos phi is equal to R upon Z. So R is basically 40 divided by Z. Z is like this whatever it may be. Let me write as Z. So peak, आता सॉरी पॉवरचा फॉर्म्युला काय येणार आहे बघा, पॉवर फॉर्म्युला V. So this is V naught. Let me write formula V I RMS I RMS cos phi. So this is V naught by root 2. This is I naught by root 2 into cos phi is R upon Z. So this is V naught. I naught can be written as V naught divided by Z. So this is 2Z. 1Z coming from here, Z square times R. So this is V naught square R upon 2 times Z square. So power can be found as, काय येणार आहे बघा फॉर्म्युला, व्ही नॉट ची व्हॅल्यू दिलेली आहे किती, 10. 10 चा स्क्वेअर इज 100 into 40 divided by 2 into Z square is this 40 square plus approximately 50 square जर घेतलं तर काय येणार आन्सर बघा. आपल्याला क्लोज आन्सर फाइंड आउट करायचं पण एनीवे स्टिल आय एम ट्राइंग. सो दिस इज 20, this is 2000. So this is perfect number of 2000. 16 plus 25, 16 plus 20, this is 4100. So 4100, this would be less than approximately equal to 0.5, approximately equal to 0.5, right? So I think answer is 0.51. So you can find this answer out, 0.5 watt. So याच्यामध्ये कॅल्क्युलेशन खूप सारे इन्व्हॉल्ड आहे. यू हॅव टू डू इट व्हेरी केअरफुली, कारण ऑप्शन्स पण जवळजवळचे आहेत. सो यू हॅव टू फाइंड इट परफेक्टली. Okay, so you can find at least for 2 digit, and from there you can get to know the answer. At least if you find the first digit, then also you are able to find the answer. Okay, next, a small signal voltage Pt equals to V naught sin omega t is applied across ideal capacitor. Ideal capacitor असेल current IT. Ideal capacitor मध्ये current जो असतो तो लीड करतो. So first option is wrong. Over a full cycle of capacitor C does not consume any energy. Yes, power factor जो आहे तो किती असतो, 0 असतो, कारण फेज डिफरन्स 90 डिग्री आहे. cos phi ची व्हॅल्यू cos 90 is 0. Current IT is in phase with voltage, wrong. Current IT leads voltage by 180, no, it leads by 190 degree. So correct option is second. Next, 19. So 19 मध्ये काय सांगितलेलं आहे, which of the following combination should be selected for better tuning of LCR circuit used. For better tuning म्हणजे हाय क्वालिटी फॅक्टर पाहिजे, हाय क्वालिटी फॅक्टर. अँड क्वालिटी फॅक्टर चूज कसा करायचा, आर एल सी च्या व्हॅल्यूवरून क्यू फॅक्टर इज इक्वल टू अंडर रूट एल डिवायडेड बाय सी डिवायडेड बाय आर. दिस इज द फॉर्म्युला. सो नोट दिस डाऊन. क्यू क्वालिटी फॅक्टर जो आहे तो स्क्वेअर रूट मध्ये एल बाय सी डिवायडेड बाय रेजिस्टन्स. सो तुम्ही प्रत्येक ऑप्शन साठी ट्राय आउट करू शकता आणि चेक करू शकता की क्वालिटी फॅक्टर जो आहे तो कुठल्यासाठी हायर आहे. आता सगळेच
युनिट्स जर बघितलं तर सगळ्यामध्ये सेम आहे. सो यू कॅन डायरेक्टली यूज इन सेम युनिट्स. सो फर्स्ट ऑप्शन साठी बघा, दिस इज 3.5 डिवायडेड बाय 30 अँड डिवायडेड बाय आर 15. सो मी ऍक्च्युअली क्यू स्क्वेअर ची व्हॅल्यू पण कम्पेअर करू शकतो. सो क्यू स्क्वेअर ची व्हॅल्यू इज 3.5 डिवायडेड बाय 30 इंटू 15 चा स्क्वेअर फॉर फर्स्ट ऑप्शन. सो क्यू स्क्वेअर सेकंड ऑप्शन साठी येणार आहे यल 1.5 डिवायडेड बाय दिस इज 45 इंटू आर ची व्हॅल्यू 25 स्क्वेअर. बघा इथं क्यू इज मोर इफ यल इज मोर, सी इज लेस अँड आर इज लेस. ही आपल्याला कंडिशन पाहिजे. अगेन क्यू स्क्वेअर थर्ड ऑप्शन साठी, दिस इज फॉर सेकंड ऑप्शन. थर्ड साठी यल 1.5 डिवायडेड बाय सी 35 इंटू 20 चा स्क्वेअर. So this is third. And fourth option, q square equals to 2.5 divided by 45 into 25 square. डिनॉमिनेटर बघा इथं सगळ्यात कमी आहे 15 चा स्क्वेअर, अदर आर ग्रेटर. न्यूमरेटर पण मॅक्सिमम आहे आणि हे पण फॅक्टर कमी आहे. सो दिस इज द आन्सर. फर्स्ट ऑप्शन इज द आन्सर. सो ज्या सर्किट मध्ये क्वालिटी फॅक्टर जास्त आहे दॅट कॅन बी युज्ड फॉर बेटर ट्युनिंग. सो आन्सर इज फर्स्ट. नेक्स्ट 20. I think we have solved. You can solve that similar example. Potential difference across each दिलेला आहे. Power factor you can find. So 20, let me write just as impedance triangle. So impedance triangle, if I write similar triangle for voltage, so this is the phase difference, this is total voltage, this is VL minus VC or VC minus VL, and this is VR. So based on this you can find the total potential difference, and potential difference across resistance is given. You can use the formula cos phi equals to VR upon V. That's it. Okay, next, let's not waste the time in here. Next, 21. An inductor 20 millihenry, capacitor 100, resistor 50 connected in series across source, power loss in the circuit. Again, similar question, a calculation involved असणार याच्यामध्ये. L is given as 20 millihenry, 10 raised to minus 3. C, capacitance 100 microfarad, 10 raised to minus 4. Resistor R equals to 50. Potential difference P naught in peak potential difference 10. Omega is 314. 314 is basically 100 pi. 314 is basically 100 pi. Sorry. Power loss विचारलेला आपल्याला. So power loss P equals to again V naught I naught divided by 2 times cos phi. So V naught I naught काढायची गरज नाही आहे. I naught is this 2, V naught upon Z is I naught, cos phi is R upon Z. So this is V naught square R divided by 2 times Z square. मला फक्त काय फाइंड आउट करायचं आहे, R is available, V naught is available, Z काढायचं आहे. Z साठी मला XL लागतो. XL is what? 100 pi जे ओमेगा इंटू L 20 into 10 raised to minus 3. 1, 2, 3. 10 raised to minus 3 is gone. So this is 2 pi. XC equals to 1 upon omega C. 1 upon omega C is what? 1 upon 100 pi into 10 raised to minus 4. So this is here 10 raised to minus 2, वर गेल्यानंतर 100. 100 I can write 10 into 10 divided by pi. So pi 10 can be considered as pi square. So if you divide, so this can be written as, instead of 110 you can write pi square. This gets cancelled. This is equal to 10 pi. This is equal to 10 pi. So XL minus XC, or XC is greater, XC minus XL is equal to 8 pi. So from this Z square equal to R square. R square is 50 square plus 8 pi bracket square. So this is 2500 plus 8 square 64 into pi square. Pi square can be considered as 10. So this is approximately 3140. 25, 31, 40. 3140 is again can be written as 1000 pi. 1000 pi. So Z square मिळालेला आहे, सगळे मिळालेलं तुम्हाला. P equals to V naught square 100 into R ची व्हॅल्यू दिलेली आहे 50. R ची व्हॅल्यू दिलेली आहे 50 divided by 2 into this is 1000 pi. This is 1000 pi. So 1, 2, 3. 1, 2, 3. So this is nothing but 5 divided by 2 pi. So 5 divided by 2 pi, again 5
multiplied by 7 divided by 22 by 7 into 2. So this is like 35 divided by 44. 35 divided by 44, how much? So 7 fifths are 7 6 are approximately. So this would be approximately 0.8. So it would be around 0.8. So answer is 0.79. So again, a part of calculation, you can do it very carefully. Okay, so answer is 0.79 watt. Okay, next 22. The variation of EMF. आपल्याला EMF मध्ये व्हेरिएशन दिलं डिफरंट फिगर्स मध्ये आणि आपल्याला AC कुठला आयडेंटिफाय करायचा आहे. सो AC साठी बघा, AC साठी मीन व्हॅल्यू शुड बी ओव्हर एंटायर सायकल शुड बी 0. म्हणजे जे व्हेरिएशन आहे दॅट शुड बी अलॉंग मीन व्हॅल्यू इक्वल टू 0. म्हणजे जो टाइम ऍक्सिस आहे त्याच्या खाली आणि वर असं तुमचं डिस्ट्रीब्युशन पाहिजे. त्याच्यामध्ये ॲम्प्लिट्यूड जे आहे ते ॲम्प्लिट्यूड सेम पाहिजे. आणि हे जे व्हेरिएशन आहे दॅट शुड बी पिरियडिक इन नेचर. पिरियडिक म्हणजेच काय, हाफ सायकल मध्ये इट इज पॉझिटिव्ह, हाफ सायकल मध्ये इट इज निगेटिव्ह. निगेटिव्ह म्हणजे इट रिव्हर्सेस इट्स डायरेक्शन. सो आपण या कंडिशन्स ऑलरेडी लेक्चरमध्ये बघितलेल्या आहेत. आणि ॲम्प्लिट्यूड आहे ते दोन्ही सायकल्समध्ये पॉझिटिव्ह हाफ सायकल आणि निगेटिव्ह हाफ सायकलमध्ये ॲम्प्लिट्यूड सेम पाहिजे. आता डायग्राम मध्ये जरी थोडंसं विचित्र दिसत असलं तरी बघा ABCD चारही डायग्राम मध्ये मीन जो आहे तो अबाउट एक्स टाइम ऍक्सिस. सो मीन जो आहे तो 0 आहे. सो पॉझिटिव्ह हाफ मध्ये निगेटिव्ह हाफ मध्ये सायकल रिव्हर्स होते, डायरेक्शन रिव्हर्स होते. त्यामुळं आणि ॲम्प्लिट्यूड डायग्राम मधलं इम्परफेक्शन जर सोडला तर ॲम्प्लिट्यूड यू कॅन कन्सिडर टू रिमेन सेम. सो तुम्ही चारही फिगर्स मध्ये कन्सिडर करू शकता की इट इज ट्रीटेड एज AC. So answer can be ABCD. Okay, and the last question. A circuit when connected to an AC source of 12 volt gives a current of 0.2. The same circuit when connected to DC source of 12 volt gives a current of 0.4. आता DC source ला जोडल्यानंतर last question, let me write 23. DC source ला जोडल्यानंतर काय काय आहे बघा याच्यामध्ये. सर्किट when connected to AC source, द सेम सर्किट AC सोर्सला जोडल्यानंतर 0.2 करंट देता. आता याच्यामध्ये ऍक्च्युअली काय सॉल्व्ह करायची गरज नाही आहे. बघा DC ला सर्किट AC ला जोडल्यानंतर करंट देते 0.2 एम्पियर अँड सेम सर्किट वेन कनेक्टेड टू DC सोर्स गिव्स 12 वोल्ट. आणि आपल्याला माहिती आहे DC आहे म्हटल्यानंतर कॅपॅसिटर, कॅपॅसिटर जो आहे कॅपॅसिटर ब्लॉक्स DC. कारण कॅपॅसिटरचा XC चा फॉर्म्युला जो आहे दॅट इज इक्वल टू 1/2 पाय FC. आणि फ्रिक्वेन्सी DC साठी किती असते, इन्फायनाइट असते. सो दिस वुड बी इन्फायनाइट फॉर DC. आणि XC इन्फायनाइट आहे म्हणजे काय, इट विल ब्लॉक DC. मग जर आपला कॅपॅसिटर सर्किटमध्ये प्रेझेंट असता तर कॅपॅसिटरनं त्या DC करंटला ब्लॉक केलं असतं आणि काही करंट फ्लो झाला नसता. पण आपल्याला स्टेटमेंट दिलेलं आहे की DC सोर्सला कनेक्ट केल्यानंतर करंट फ्लो होतो. करंट फ्लो होतो म्हणजे तिथं कॅपॅसिटर हा प्रेझेंट नाही. म्हणजे रेझिस्टन्स तर नक्कीच प्रेझेंट असणार आहे. आणि इंडक्टन्स जो आहे तो इट डज नॉट ॲट ऑल ऑफर. कारण इंडक्टन्स साठी एक्सेलचा फॉर्म्युला आहे तो 2 पाय FL आणि F DC साठी 0 आहे म्हटल्यानंतर 0. म्हणजे इंडक्टन्स बिलकुल पण ऑपोजिशन ऑफर करत नाही DC ला. सो इथं जो DC मध्ये जो रेझिस्टन्स असणार आहे दॅट रेझिस्टन्स ओनली अपोजेस द करंट फ्लोइंग थ्रू सर्किट. म्हणजे सिरीज मध्ये काय काय असणार आपलं R आणि L. कारण कॅपॅसिटर आपल्या सर्किट मध्ये असूच शकत नाही कारण कॅपॅसिटर ब्लॉक्स DC आणि जर ब्लॉक केला असतं तर DC करंट सर्किट मधून फ्लो झाला नसता. त्यामुळे आन्सर येणार आहे इट इज ओनली सिरीज LR सर्किट किंवा RL सर्किट. सो ऑप्शन फर्स्ट इज करेक्ट. So this is how we completed the previous year questions based on AC circuit. So those asked in NEET exams, AIPMT or similar kind of exams.